बंधू श्री चरण श्री गुरूंचे दयांचे आठवे शब्दसृष्टी आंगवे सारस्वताधरे जिभेसिये वक्तृत्व गोडपणे अमृताचे चालुचे म्हणे रसोके ओळंगणे अक्षराशी भावाचे अवतरण अवतरली आकाशने संपूर्ण तत्वबोध श्री गुरूंचे पाय जय हृदय बसोनिहाय तये वडे भाग्य होय उन्निशासी हे नमस्कार सच्चिदानंद रूपाय विश्वपत्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय नमः विनिमयो यत्र सर्वो रामास्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि सत्यं परं धीमहि सत्यं परं धीमहि। सर्व वेदांत सिद्धांत गोचरम तमगोचरम गोविंदम परमानंदम सद्गुरुं प्रणतोस्म्यहं जंतूनां नरजन्म दुर्लभमतः पुंस्त्वं ततो विप्रता तस्मात् वैदिक धर्म मार्ग परता विद्वत्वमस्मात् परम आत्मानात्मविवेचनं स्वनुभवो ब्रह्मात्मना संस्थितिः मुक्तिर्नो शतकोटि जन्म सुकृतैः पुण्यैर्विना लभ्यते। संत सम्राट भगवान ज्ञानोबाराय वैराग्य रागरसिक जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकोबाराय शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज महाराष्ट्रातील सर्व संतांची मांदियाळी वारकरी संप्रदायाचं परम आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा आणि आज आपल्या या उत्सवाचं जे प्रवृत्तीनिमित्त आहे हा प्रथम निर्याण महोत्सव आहे। या ठिकाणी श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ गुरुवर्य स्वानंद सुख निवासी अण्णा तर ही या उत्सवाची अधिष्ठात्री संत देवता आहे। या संतांच्यात अलौकिक अकारण करून असीम अशा अनुग्रहामुळे तुम्ही आम्ही सर्व त्यांच्याच कृपाछत्राखाली या ठिकाणी मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकराः हा संपूर्ण महिना ही भगवंताची विभूती आहे। इतका पावन महिना आहे आणि या महिन्यामध्ये त्यांनी आपला देहत्याग केला आणि आपल्याला या पुण्यस्मरणाच्या निमित्त त्या आजही आपल्याला ज्ञानदानाचं त्यांच्या जीवनाचा स्थायी भाव ज्ञानसत्र हा होता। अण्णांच्या जीवनामध्ये जितकं महत्त्व पाठाला होतं तितकं जीवनात कशालाच महत्त्व त्यांनी दिलेलं नाही याच्यामध्ये आणि ज्याला एक आदर्श महामानव असं म्हणता येईल। याच्या गीतेमध्ये सांगितलं शक्नोती अहिवय सोडून प्राक शरीर विमोक्षणात कामक्रोधोद्भवं वेगम सयुक्ता स सुखी नरहा। या भगवान स्वतः स्वमुखता सांगतात की जो पुरुष आपल्या ह्या मानव जन्मामध्ये काम आणि क्रोध यांचे वेग सहन करू शकतो आणि असा जो पुरुष आहे तो खऱ्या अर्थाने सहा सुखी तो जीवन सुखी जगू शकतो। सहा योगी युक्ताहा तो खरा योगी आहे आणि जीवनामध्ये सहा नराहा त्यालाच फक्त नर अशी संज्ञा दिली जाते। ह्या युक्तयोगी किंवा सुखी परमानंद स्वरूपात निमग्न असणारे आणि याशिवाय खऱ्या नरसंज्ञेला प्राप्त असणारे या ठिकाणी अण्णा एक परमहंस परिव्राजकाचार्य संन्यासाला देखील या ठिकाणी
एक आदर्श म्हणून स्वीकारावं, असं ज्याच्या जीवनामधील अभिलाषा किंवा लालसा निर्माण व्हावी, असा एक श्वेत वस्त्रधारी संन्यासी आपल्या ह्या संप्रदायाला एक आदर्श महामानव या भगवान पांडुरंगाने जणू काही पाठवून दिलं होतं. आणि त्याच्यानंतर आज आपण या ठिकाणी त्यांच्याच निमित्ताने पुन्हा त्यांच्या आवडीचा असणारा विषय वेदांत विषय हे त्यांच्या जीवनाचा स्थायी भाव होता. आणि त्या निमित्ताने तीच योजना करून खऱ्या अर्थाने आजही अण्णा आपल्याला या ठिकाणी अशा प्रकाराने आपल्याला त्यांच्या कृपाछत्राखाली अध्यात्माचे धडे तुम्ही जीवनभर गिरवा, तीच खरी माझी सेवा आहे हे आपल्याला सांगून गेलेले आहे. आणि त्याप्रमाणे आपण आता योग मार्गे मुनी गेले त्याचे मार्गे चालिलो, किंवा मार्ग धावून गेले आधी दयानिधी संतते तेनेची पंथे चालो जाता न पडे गुंथा कोठे काही. 1 वर्ष झाल्यानंतरही 1 वर्षानंतर आपल्या अंतकरणात त्यांची चिरंजीव मूर्ती जी आहे ती ते स्थानापन्न करून गेलेले आहेत. इतकंच नाही तर अनेक महापुरुषांनी असं सांगितलेलं आहे की जीवनामध्ये त्यांनी सांगितलं श्रीगुरु हे व्यक्ती नाही, हे पंचमहाभूताचं जे काही एकत्रीकरण होऊन हा पिंड हा उसना आणिला पाताचा शेखी लागे त्याचा त्याशी देणे, हे तुमच्या आमच्या सामान्य जीवनाचं काम आहे. परंतु या ठिकाणी हे जे मूर्तिमान ब्रह्म अंतकरणामध्ये दया हा उपाधी धारण करून ते ब्रह्म जेव्हा जणू काही विग्रहवान होतं तेव्हा त्यांना संत असं म्हणतात, त्यांना श्रीगुरु असं म्हणतात. आणि त्यांचं मूळ असणारं स्वरूप हे कधीही मृत्यूला प्राप्त होत नाही. आम्हा जावे मरावे लागत अहो अखंडित जैसे तैसे. आम्ही जन्मतही नाही आणि मरतही नाही. आम्ही अखंड व्यापक असणारं जे ब्रह्मचैतन्य आहे, जे सद्घन आहे, चिद्घन आहे, जे आनंदघन आहे, अद्वय आहे, ज्या स्वरूपाला ज्या स्वरूपाची कधी उत्पत्ती आणि नाश होत नाही, अशा प्रकारचं अमर तत्व ते श्रीगुरु तत्व आहे. आणि ते आपल्याला उपदेश करण्यासाठी आपल्या सत्तेत त्यांना यावं लागतं. जे मूलभूत असणारं परमात्मा तत्व ते जीवांना मार्गदर्शन करण्यासाठी संत रूपाने या भूतलावर अवतीर्ण होत असतं. आणि त्याप्रमाणे अण्णांनी आपल्याला जे काही धडे आपल्याला सांगितले त्याचं जे अनुसरण करण्यासाठी आजही आपल्याला शारीर बल, मनोबल, आत्मबल, बुद्धिबल हे सर्व देणार आहेत. एका महापुरुषाने असं म्हटलेलं आहे आणि ही गोष्ट वस्तुतः सत्य आहे की संत जे असतात ते जिवंत असताना जेवढं आपल्याला सहाय्य करत नाही, त्याच्यानंतर जेव्हा त्यांचं प्राणोत्क्रमण होऊन ते आपल्या स्वस्वरूपामध्ये स्थित होतात तेव्हा त्यांना असणाऱ्या उपाधीच्या मर्यादा सगळ्या संपलेल्या असतात. निरुपाधिक स्वरूपात राहूनही आपल्या कल्याणासाठी ते सर्वतोपरी आपल्याला सहाय्य खऱ्या अर्थाने करत असतात. एक घडलेली गोष्ट सांगतो की स्वामी महाराज आजारी असताना त्यांना हार्ट अटॅक आला होता. नेहमी सांगत असतो. तर त्याच्यामध्ये त्यांना जेव्हा हार्ट अटॅक आला तेव्हा आम्ही त्यांच्याजवळ हॉस्पिटलला आळीपाळीनं रात्रीचं जागरण करीत असो. रात्री 2 वाजता त्यांना ऑक्सिजन लावलेला होता. डॉक्टरने सांगितलं की हे वाचणार नाही आणि त्यांची माशासारखे तडफडत होते. आणि त्यावेळेला रात्रीचं 2 वाजता माझ्या मनात एक विचार आला की आता स्वामी महाराजांच्या जवळ आपण इतके वर्ष राहतो, पण स्वामी महाराज गेल्यानंतर आपण नेमकं काय करायचं याविषयी आपण कधी विचारणा केली नाही. आता तर स्वामी महाराज कोणत्याही क्षणात जाऊ शकतात. अशा वेळेला आपल्याला नंतरचं मार्गदर्शन कोण करणार आणि कशी आपण ह्या परमार्थाची वाटचाल करणार असा विचार मनात आला. त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर काही परिणाम झाला असेल तर ते स्वामी महाराजांनी विचारलं. त्यांनी लगेच ऑक्सिजन बाजूला काढला आणि मी म्हटलं ऑक्सिजन ठेवायचा आहे, ऑक्सिजन काढता येणार नाही. ते म्हटले अरे मला ऑक्सिजन मी काढला म्हणजे कशासाठी, तर तुझा चेहरा असा का म्हणून सुकला, तुला काही वाटतं का, तुला काही काळजी वाटते का. मी म्हणलं चिंता वाटत नाही. मी खोटं बोललो की चिंता वाटत नाही, उलट तुम्ही बरे होणार याचा आनंद आहे. ते म्हणे आनंदामध्ये असा सुटकी चेहरा असतो का. ते म्हणे आनंद आहे, तुला काहीतरी मनात येते सांग, नाहीतर मी ऑक्सिजन पुन्हा लावणार नाही. मग मला सांगणं भाग पडलं. तेव्हा त्यांना असं म्हटलं की स्वामी महाराज
आम्ही आपल्याला कधीच विचारलं नाही. समजा माझ्या मनातला हा विचार होता, जर स्वामी महाराज गेले तर आपल्याला मार्गदर्शन कोण करणार, आणि आपण कधी विचारलं नाही किमान तुम्ही असं असं जीवन काढा यानंतर, असं आपल्याला कोण सांगणार. आणि हे विचार माझ्या मनात होते. असं सांगितल्याबरोबर ते म्हणे तुला किती वर्ष झाले आलेले? मला काही 7-8 वर्ष झाले होते. तर ते म्हणे तू आतापर्यंत जेवढा वेदांत ऐकला तेवढा मातीत गेला. म्हटले की तुला वेदांत समजलाच नाही. अरे तुम्हाला मरका समजतो की काय, असं ते म्हटले. मी तुम्हाला सगळ्यांना पुढं घालून मग मी जाईल, असं ते म्हटले. आता याचा अर्थ मला तेव्हा कळला नाही. तुम्हाला पुढे घालून जाईल म्हणजे आपण अगोदर जाऊ आणि स्वामी महाराज त्याच्यानंतर जातील असं वाटलं. पण आज त्याची अनुभूती येते की खरोखर मागे पुढे उभा आहे सांभाळीत आलिया आघात निवारा आहे. स्वामी महाराज विग्रहधारी शरीर विग्रह धारण करीत असताना जेवढं मार्गदर्शन झालं नाही त्याच्यापेक्षा अधिक मार्गदर्शन आम्हाला पदोपदी आज होतं. त्याप्रमाणे गुरुवर्य वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी अण्णा या ठिकाणी आपल्यातून गेले, असं कधीच होऊ शकत नाही. आपल्या हृदयामध्ये ते एक ठसा उमटवून गेलेले आहेत. फक्त आपल्याला एवढंच आहे की त्या मार्गाने गेले त्याची मार्गे चाललो, त्याच मार्गाने आपण चाललं पाहिजे. त्या स्वामी महाराज त्यावेळेस दिलेलं उत्तर सांगतो की स्वामी महाराज म्हणते अरे तुम्हाला जर आम्ही असं सांगितलं की तुम्ही असं असं जीवन काढा आणि तुम्हाला जर काढता आलं नाही तर तुम्ही दुःखात होरपळून मराल, असं ते म्हटले. जीवन काय आहे? व्यवहारी जीवन आहे. यो यो व्यवहारा सा अध्यास मूलक. जो व्यवहार आहे तो स्वप्नाप्रमाणे आहे आणि स्वप्न कसं पडावं हे आपल्या हातात नाही. परंतु स्वप्न मिथ्या आहे, स्वप्न ही एक कल्पना आहे एवढं तर आपल्याला या ठिकाणी ज्ञान आहे. त्याप्रमाणे जसं त्या शरीराचं प्रारब्ध असेल तो शरीर कोणत्या देशात राहील, कोणत्या कालात राहील, कोणत्या वस्तूशी संबंधित होईल याच्याविषयी आपल्या हातात नाही. या ठिकाणी जर जोही काळ येईल तर तुम्ही त्याचे द्रष्टे आहात, तुम्ही त्याचे साक्षी आहात, तुम्ही त्याचे अधिष्ठान आहात आणि हा व्यवहार केवळ मिथ्या आहे. स्वप्नातून जाग झाल्यानंतर कोणी वडील मरण पावले म्हणून दशक्रियेला प्रवृत्त होत नाही किंवा मुलगा झाला म्हणून पेढे वाटत नाही, कारण स्वप्नातला व्यवहार मिथ्या आहे. त्यापेक्षा तुम्ही आपल्या आत्मस्वरूपात स्थित राहा. मी सच्चिदानंद ब्रह्म आहे, मी अकर्ता अभोक्ता आहे. मला त्या ठिकाणी जन्म मरण दोन्ही नाही. माझं मरण मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आपुले मरण पाहिले म्या डोळा, झाला तो 16 अनुपम्य, आनंदे दाटली तीही त्रिभुवने, सर्वात्मकपणे भोग झाला. तुकोबारायांच्या दृष्टीनं ज्या वेळेला ग्रंथीभेद होतो की मी आत्मा आहे आणि हे शरीर अनात्मा आहे, हे संपूर्ण जगत हे स्वप्नाप्रमाणे मिथ्या आहे, असा एकदा बोध झाला. आत्मा आणि अनात्मा ह्या दोघांची किंवा आत्मा आणि शरीर यांची गाठ बांधलेली गेली आहे भ्रमामुळं. आपण आत्मा असताना मी म्हणजे 3.5 हाताचं शरीर आहे असं आपण समजतो आणि त्यामुळं कारण नसताना तुकाराम महाराज म्हणतात अमर आहा खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. या ठिकाणी आपल्याला तुम्ही फक्त शरीराला मी समजू नका, तुम्ही आहात सच्चिदानंद आत्मा. तेव्हा गुरूंच्या सहवासामध्ये संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे, हे जर तुम्हाला ज्ञान झालं की आत्मा तो आत्मयाच्या ठाई देखिजे देहीचा धर्म देही, ऐसे देखणे ते पाह्या अनाहती. या ठिकाणी आत्मा आत्म्याच्या ठिकाणी आहे, तो असंग आहे, निर्विकार आहे, नित्य आहे, शुद्ध आहे, बुद्ध आहे, मुक्त स्वभाववान आहे. अशा प्रकारचा असणारा आत्मा जो आहे तो अखंड आहे, केवल आहे. या ठिकाणी असं जर आत्म्याचं तुम्हाला दर्शन झालं आणि त्याच्या अतिरिक्त असणारं हे सर्व असत जड आणि दुःखरूप आहे आणि हा सर्व दिसणारा भास आहे. आणि तुका म्हणे तुची खरा येर वावगा पसारा, सत्यतू विठ्ठला कागा हा दाविला जगदाकार. आणि हे जगत कसं आहे तर तुकाराम महाराज सांगतात रज्जू सर्पाकार भाषेले जगडंबर. एवढी गोष्ट जर आपण त्या संतांच्या जवळ समजून घेतली की आपल्या जीवनामध्ये आपल्याला कृतकृत्यता प्राप्त होते. ज्यासाठी हा मानव जन्म प्राप्त झाला, कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो, काम नाही झालो पाहि रिकामा. असा जसा निरंकुशा तृप्तीचा ढेकर तुकोबाराय देतात, त्याचप्रमाणे सर्व संतांचं मनोगत आहे की या बोधाला प्राप्त व्हा आणि या बोधाला प्राप्त होणं हे या ठिकाणी वेदांत संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे.
सर्वातलं शेवटचं फळ जीव ब्रह्मैक्य ज्ञानाद्वारा जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त होणं. परंतु गुरुवर्य अण्णांचं जीवन पाहिलं तर संत वाङ्मयामध्ये जे सांगितलेलं आहे की या ठिकाणी तुका जसं म्हणतात, आधी होता वाघ्या, क्षेपक अभंग आहे, अर्थात मग झाला पाग्या, त्याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. आधी होता संत संग, तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन राहीना, मूळ स्वभाव जाईना. याचा अर्थ जर हा अगोदर वाघ्या होता, नंतर जरी तो पाग्या झाला तरी त्याला एक पुढचे संस्कार जागृत होतात आणि तो म्हणतो की काय खंडोबाचा येळकोट असं म्हणतो. त्याप्रमाणे ह्या वारकरी संप्रदायाचं विशिष्ट महत्त्व आहे ते हे आहे की जर मी जास्त त्यांच्या संबंधाने बोलणार नाही, पण ते जे जीवन आहे ते वाङ्मयामध्ये, संत वाङ्मयामध्ये ज्या आदर्श महामानवाच्या व्यक्तिमत्वाची जी संकल्पना म्हणजे खरी वस्तुनिष्ठता जी सांगितली आहे ते जीवन म्हणजे गुरुवर्य अण्णांचं जीवन आहे. आणि ते कोणतं तर ते सांगतात काय हे सांगतात की सायुज्य मुक्ती जी आहे ती मुक्ती देण्यासाठी हा महात्मा जीवन जन्माला आलेला आहे. परंतु ते देण्याचं साधन काय आहे? रिगाला भक्ती पंथू पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपुल्या हाती, रिगाला भक्ती पंथी जगा देतो. चौथा पुरुषार्थ म्हणजे मोक्ष, तो तळ हाताच्या डोलत्या आवळ्याप्रमाणे स्पष्ट त्याच्या हातात द्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी पण त्याला माध्यम भक्तीचं केलेलं आहे. सामान्य लोकांना या वाटेला तुका म्हणे तुम्ही चला याची वाटे, पांडुरंग भेटे भरवसेनी, अशा प्रकारचं निखालस नखशिखांत ज्यांनी अनुभूती घेतली आणि ती अनुभूती ह्या दिंडी भजन किंवा कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून आजीवन ज्यांनी आपल्या जीवनाचं व्रत केलं, अशा प्रकारचे अण्णा हे केवळ वेदांती नव्हते. त्या ठिकाणी त्यांनी आपल्या जीवनामध्ये त्या शिर्डीला त्यांचं वास्तव्य झालं त्यावेळेला त्यांच्या आहाराच्या विषयी त्यांना एकही दिवस पुरेपूर जेवण मिळेल अशी व्यवस्था नव्हती. ते स्वतःच सांगत होते, सगळ्यांना ज्ञात आहे. तर राजयक्ष्मासारखा ट्युबरक्युलोसिसचा विकार ऐन तारुण्यात बळवल्यानंतर त्या काळात एवढी औषधाची उपलब्धी नव्हती की जेणेकरून आता जसं आहे या काळात ट्युबरक्युलोसिस एक साधारणतः 1-1.5 वर्षाच्या ट्रीटमेंटमध्ये बरा होतो. शिवाय औषधासाठी कोणती आर्थिक योजना नाही. पुन्हा त्याच्यात स्वतः ह्या वेदांतात रमल्यामुळं शरीराकडे लक्ष नाही. शरीर हे मिथ्या आहे असं समजल्यामुळं तो संस्कार जो आहे त्याने तो संस्कार नित्य जागृत राहिल्यामुळं ज्यांनी घरचा तर गृहस्थी जीवनाचा विचार केलाच नाही, पण आपल्या स्वशरीराचा देखील विचार केला नाही. कारण त्यांचा संस्कार झाला होता, देह आणि देह संबंधी निंदावे, इतरे वंदावी श्वान सुकरे. तेव्हा एकदा आळंदीमध्ये ते 1 महिनाभर अधिक मासात होते. ते ठोकळ काका होते त्यांच्याबरोबर, अजून 2 जण होते, आता मला आठवत नाही कोण. शिंगोटे नाना त्यावेळेला नव्हते. दुसरं तर त्यांना विचारलं की मग तुमचं वय आता किती आहे? आणि आम्हाला एक संस्कार होता वैद्यकीय की हे लोक जास्त दिवस फुफ्फुसाच्या विकाराने लवकर ग्रस्त होतात, त्याचा अनुभव मी आता घेत आहे. तर त्यामुळं तुमचं आयुष्य इतकं कसं काय वाढलं? ते म्हणजे काय माहीत, माऊलीला काय करून घ्यायचं असेल माहीत नाही. याचा अर्थ ज्यांचं हे पवित्र जीवन परमात्म्याने असं माध्यम केलं की त्यांचं वय जे आहे ह्या वयात देखील ते इतका पाठ सांगू शकले, इतकं कार्य करू शकले. याचा अर्थ असं माध्यम जे आहे त्या परमात्म्याला अभिप्रेत असतं. आणि म्हणून या ठिकाणी त्यांना भगवंताने ह्या सगळ्या गोष्टी अलौकिक गोष्टी आहेत, असामान्य गोष्टी आहेत. सामान्य व्यवहाराचं अतिक्रमण इतकं झालं की परमात्म्याला हे करावं लागलं. ह्या महापुरुषांचा जो काही अधिकार आहे त्या अधिकारामुळं त्यांना मधल्या काळात एवढा जास्त अवकाश त्या ठिकाणी मिळाला. तेव्हा ह्या संप्रदायामध्ये जे महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांच्या शरीराला माध्यम का केलं तर चौथा पुरुषार्थ, मोक्ष पुरुषार्थ लोकांच्या हातात द्यायचा आहे. परंतु तुकाराम महाराज म्हणतात, भक्ती भाग्य सीमा साधीन पुरुषार्थ, ब्रह्मीचा जो अर्थ निज ठेवा. या ठिकाणी मुख्य गोष्ट या वारकरी संप्रदायाची आहे की ज्ञानोत्तर प्रेम लक्षणात्मक भक्ती. की ज्ञान जरी झालं तर मीची भवनी पांडवा
करीती माझी सेवा, नवला होतो सांगावा असे न ऐक, अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. तर ही 4थी पुरुषार्थ पण लोकांना भक्तिपंथाने देण्यासाठी हा महापुरुष प्रवृत्त झालेला आहे. तेव्हा केवळ वेदांतात रमलेलं हे जीवन नाही, तर या ठिकाणी या ज्ञान आणि भक्ती यांचा सम्यक समन्वय ज्यांच्या जीवनामध्ये आहे असं व्यक्तिमत्व ह्या महाराष्ट्र प्रांतामध्ये, आणि त्यातही साधारण सेवा झाली नाही. एक महिन्यामध्ये आपला सगळा संप्रदाय आहेत, अनेक संप्रदायाचे आचार्य आहेत, पण सामान्य लोकांच्या मध्ये सुद्धा ज्ञानेश्वरीचं पद आणि पदाचं चिंतन करून लोकांच्या बुद्धीवर आरूढ करणारा महात्मा कोणी विरळाच या ठिकाणी असेल. एकच महिना म्हणजे कोणताही जो विषय सांगायचा तर अण्णांचं वैशिष्ट्य हे की पहिल्यांदा संक्षेपाने त्याला परिचय करून द्यायचा, त्याला रुची निर्माण करायची, आणि मग एक ग्रंथ त्याला विस्ताराने सांगायचा. अशा प्रकाराने आपण सर्वांना याची अनुभूती आहे. आणि हे करत असताना पुन्हा आपलं वैराग्य, आपला विवेक, आपली समाधी षटक, आपलं मुमुक्षुत्व, जणू काही सिद्ध पुरुष असूनही सिद्धाची जी लक्षणं असतात ती साधकाची साधना असतात असं शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे. पण अण्णा शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी सिद्ध पुरुष म्हणून कधीच मिरवले नाही. इतकंच नाही तर आपली साधक दशा देखील लपून आज आपल्याला वाटतं की या ठिकाणी खरं अण्णांचं वर्णनच करायचं म्हटलं तर योग वासिष्ठामध्ये एक श्लोक आहे, कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती चतेन अपार संवित सुखसागर यस्मिन लीने परब्रह्मणी लीनम परे ब्रह्मणी यस्य चेतः. त्यांनी सांगितलं की कुलम पवित्रम, असा एखाद्या वंशामध्ये दास परंपरा वंश परंपरा दासमी अंकिता असं उद्घोष करणारा एखाद्या कुलामध्ये महापुरुष येतो, आणि तो एकदम साधारण कुलामध्ये जन्म घेतो, परंतु लोकांना काय दाखवून देतो तर मदा तंतु पौरुषम, जन्म देणे दैवाहाती करणी जगासवी. जन्म देणं हे परमात्म्याच्या हातात आहे, परंतु आम्ही अशी कृती करू की या ठिकाणी दैवायत्तम कुले जन्म मदायत्तंतु पौरुषम, पण पुरुषार्थ करणं हे माझ्या हातात आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी तुम्ही नराचं नारायण होण्याचं जे काही तत्व आहे ते तत्व तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला अवगत झालं तर तुमचं या ठिकाणी वशिष्ठांसारखे महापुरुष वर्णन करतात अशा व्यक्तीचं कुलम पवित्रम, त्याचं सर्व कुल पवित्र झालं. जननी कृतार्था, त्याने खऱ्या अर्थाने आपली मातेची कुल धन्य केलेली आहे. इतकं नाही, अण्णांनी केवळ या संप्रदाय किंवा महाराष्ट्र प्रांतालाच केला असं नाही, जर त्यांचे विचार ज्याच्या अंतकरणात स्फुरद्रूप होतील, जो जरी बहुभाषिक असेल तर त्याने हेच तत्वचिंतन जर ह्या आशेतू हिमाचल पोचवलं तर त्या ठिकाणी वसुंधरा पुण्यवतीच्या तेनं, सगळी वसुंधरा म्हणजे ही संपूर्ण पृथ्वी माता त्याने पुण्यवान केलेली आहे. कोणत्या पुरुषाने तर ते सांगतात की वसुंधरा पुण्यवतीच्या तेन अपार संवित सुखसागर यस्मिन परे ब्रह्मणी लीनम यस्य चेतः. अपार म्हणजे हा जो परमात्मा आहे तो अपार आहे, त्याला कोणत्या देशाचं बंधन नाही, कालाचं नाही, वस्तूचं नाही. देश काल वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला विश्वाकारे, न झाला प्रपंच आहे परब्रह्म, अहम सोहम ब्रह्म आकळले. अशा प्रकारचा हा जो महापुरुष आहे त्याच्या अनुभूतीचं वर्णन सांगतात की त्याने ह्या संपूर्ण विश्वाचं जे अधिष्ठान आहे त्या अधिष्ठानाला कवळ घातलेले आहे. कवळ घातलेले आहे म्हणजे ते अधिष्ठान मी आहे असा आत्मत्वाने त्याचा निश्चय केलेला आहे. अर्थात तो परमात्म्याहून भिन्न राहिला नाही. म्हणून सगळी पृथ्वी देखील काय आहे त्यांनी पुण्यवान केलेली आहे. आणि कोणी तर परम ब्रह्मणी, जे सर्वामध्ये श्रेष्ठ असणारं किंवा सर्वातीत असणारं, सर्व साक्षी असणारं, सर्व रूप असणारं असं जे ब्रह्म आहे ते ब्रह्म मी आहे असा ज्या महापुरुषांनी या ठिकाणी विवेकपूर्वक बुद्धीचा दृढ निश्चय केला तर त्या पुरुषाचं वर्णन या श्लोकामध्ये वैशिष्ट्य करतात. ते वर्णन जणू काही गुरुवर्या वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी अण्णांचं वर्णन आहे. या ठिकाणी ज्याला आता म्हणतं हे आजचा दिवस आपल्याला दिसतो, आपल्या सर्वांना इथं मी सांगण्याची काही गरजच नाही. उलट आमच्यापेक्षा आपण त्यांचा सहवासाचा आनंद, ज्ञानदानाचा आनंद आपण भोगलेला आहे.
त्या उलट आम्ही त्याच्यापासून बरेचसे पारखे राहिलो. पण आमच्या जीवनामध्ये त्यांच्या सहवासातले जे काही क्षण आणि त्यांच्या जीवनचरित्राचे जे काही पैलूचा शिंतोडा, त्याच्यामुळं आजही आमच्या अंतःकरणामध्ये जे काही ज्याला आपण म्हणतो गुणाधान आहे, दोषापनयन आहे, त्याला मूळ कारण असतील तर ते गुरुवर्य अन्न आहे. त्यांनी सांगितलेले थोडे शब्द, थोडीच वाक्य आमच्या आयुष्यात आम्ही कोरून ठेवली. तेवढ्या 4-2 वाक्यावर पोरांनो असं करायचं. नवीन जेव्हा मी गेलो त्यावेळेला अण्णांनी सांगितलेलं जे काही वाक्य आहेत ते आम्ही कोरून ठेवली. त्याचं अजून आम्ही उल्लंघन होऊ नये याची दक्षता बाळगतो. आणि थोडं जरी त्याच्याकडे उपेक्षा झाली तर ठेच लागणं किंवा दुःख होणं याच्या पलीकडचं फल मिळत नाही. तेव्हा अशा हे जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांचं हे मरणोत्तर प्रारब्ध आहे. ज्यांनी जीवनामध्ये कुठं सत्कार स्वीकारला नाही, कुठं दक्षिणा स्वीकारली नाही, कुठं आपली गरिमा काही वाढू दिली नाही, झाकलेलं माणिक या स्वरूपात आजीवन ज्यांनी आपलं अध्यात्म जीवनाचं रक्षण केलं किंवा त्याचा योगक्षेम केला, अशा महात्म्यांच्या या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने एवढं मोठं वातावरण निर्माण होणं ही भगवंताचीच इच्छा आहे. त्यांनी तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये प्रवेश करून या ठिकाणी हा एक प्रकारचा निर्याण महोत्सव जो आहे तो निर्याण महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या निमित्ताने सर्वांची प्रेमाने आम्हाला एक आज्ञा झाली की विवेक चूडामणी नावाचा ग्रंथ आहे. या आपल्या वेदांत विश्वामध्ये भगवत पूज्यपादाचार्यांचा हा सर्व प्रसिद्ध ग्रंथ आहे. सर्व जे काही अद्वैत चिंतन करणारे आहे तर भगवत पूज्यपाद शंकराचार्यांच्या जीवनचरित्रामध्ये हे शेवटची ग्रंथाकृती आहे. त्याच्यानंतर त्यांचा गुहा प्रवेश झालेला आहे. केदारनाथला त्यांनी गुहा प्रवेश केलेला आहे. तर शेवटचा ग्रंथ आहे. म्हणजे भगवत पूज्यपाद शंकराचार्यांनी आयुष्यभर जगत कल्याणासाठी जे वेदानुसारी चिंतन केलं आणि जेवढं भाष्य, ब्रह्मसूत्र, भगवद्गीता, उपनिषद याच्यावर संपूर्ण चिंतन करून ठेवलं. इतकंच नाही तर त्यांचे साक्षात शिष्य असणारे सुरेश्वराचार्य यांनी त्याच्यावर आणखीन वार्तिक लिहिलं. त्याच्यावरही विवरण, भामती निबंध व अद्वैत सिद्धे सारखे ग्रंथ झाले. आणि या सर्वांचं सार केवळ या एकदम छोट्याशा ग्रंथामध्ये जगत कल्याणासाठी पूज्यपाद शंकराचार्यांनी आणलेला आहे. आणि हा ग्रंथ संपूर्ण वेदांत संप्रदायात अत्यंत प्रसिद्ध आहे. ज्या लोकांना जास्त वेळ मिळत नाही आपल्या कामाच्या व्यस्ततेमुळं किंवा बुद्धिमांद्य आहे, तर अशाही लोकांना विषयासक्ती आहे, कुतर्क आहे, तर ह्या लोकांना ह्या ग्रंथ अशा प्रकारचा मार्गदर्शक आहे. थोडेसे सोड, पण जसा एखाद्या समुद्र घागरीमध्ये भरावा त्याप्रमाणे या छोट्याशा ग्रंथरचनेमध्ये संपूर्ण आत्मज्ञानाचा किंवा तत्वज्ञानाचा विचार, आणि तो विचार म्हणजे केवळ बुद्धीच्या स्तरावर आणलेला नाही. जर हे विचार आपल्याला कळले, त्याचं अनुसरण करून ते जर आपल्या अनुष्ठानात आले, आचरणात आले, तर आपल्याला अद्वैत अनुभूती किंवा परमात्म साक्षात्कार हा फारसा दूर नाही. अशा रीतीनं या ग्रंथाचं एक विषय आहे. तेव्हा या ग्रंथाचं गुरुवर्य भाऊंनी एक मला आज्ञा केली, म्हणून या ठिकाणी या ग्रंथाचं क्रमाने यथाशक्ती यथामती जेवढं होईल तेवढं आपण थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये पहिला जो श्लोक आपल्याला वाचून दाखवला तो आहे सर्व वेदांत सिद्धांत गोचरम तमगोचरम गोविंदम परमानंदम सद्गुरुम प्रणतोस्म्यहम. आपल्याकडं एक शिष्टांचा संप्रदाय आहे. शिष्ट म्हणजे ज्यांना वेद शास्त्र जे आहे ते प्रमाण मानतात, बरोबर ना? वेद प्रमाण अभ्युपगंतृत्वम शिष्टत्वम. जन्मामध्ये आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला दुःख नको असेल आणि केवळ आनंद आणि आपली परमार्थाची वाटचाल निर्वेद व्हायची असेल तर मनुष्याने कोणतेही तर्क करीत बसू नये, दुसऱ्या कशा आपली बुद्धी सुद्धा चालवू नये. तर तस्मात शास्त्रम प्रमाणन्ते. जे काही शास्त्र सांगेल त्याचं आज्ञेचं उल्लंघन करायचं. आपल्याला कोणतंही कर्म करायचं झालं तर विचारायचं कोणाला? वेदाला. जरी आपल्याला वेदाचा अध्ययन नसेल तर जे महानुभाव महापुरुष
ज्यांना वेदाचं ज्ञान आहे त्यांना विचारायचं काय करावं आणि काय करू नये. अशा प्रकारे आपल्याला क्रियेच्या बाबतीत, कर्माच्या बाबतीमध्ये शास्त्र प्रमाण आहे. तसंच आपल्या भावना, कोणती भावना सद्भावना आहे आणि कोणी असद्भावना आहे. आपली भावना सुद्धा वेदानुसारी असली पाहिजे. वेदाने सांगितली तीच भावना करायची, शास्त्राने सांगितलं तेच कर्म करायचं. आणि मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर जेव्हा आपल्याला शोधायचं आहे तर ते सुद्धा आपल्या बुद्धीनं त्याचा विचार करून कधी प्राप्त होणार नाही. मनोमार्गे गेला तो येथे मुकला, असं ज्ञानोबाराय सांगतात. हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. या ठिकाणी परमात्म तत्वात स्थिर होण्यासाठी संतांचे संगती, मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांच्या संगतीत बसून सशास्त्राचा विचार केला तर आपल्याला मी कोण आहे, हे जगत काय आहे या ठिकाणी याचं यथार्थ ज्ञान होतं. आणि ह्या मार्गाने आपण गेलं तर हा मार्ग निर्वेद आहे. तो म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही एक निशाण लावलेला आहे, ध्वजा फडकवत आहोत आणि तुम्हाला मार्ग व्यवस्थित सांगत आहोत. या मार्गाने तुम्ही चला, नका जाऊ आड राणे, आयशे बोलती पुराणे. याप्रमाणे हा मार्ग जो आहे हा मार्ग धोपट मार्ग आहे. हा मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, चाले राज्य केला राज्य भार चाले ऐसा. अशा प्रकारची ही स्थिती आहे. म्हणून मनुष्याला सुख समाधान शांती पाहिजे असेल तर त्याने शास्त्राला विचारावं. शास्त्राचं ज्ञान नसेल तर शास्त्र जाणणाऱ्या स्वानुभवी संतांना विचारावं. आणि जसा एखादा आंधळा मनुष्य जर अशा प्रकारचा रस्ता सरळ समान अशा प्रकारचा असेल ज्याच्यावर तूप सांडलं तरी पुन्हा भरून घेता येईल, असा जर रस्ता असेल तर आंधळा माणूस सुद्धा त्याच्यावर पळू शकतो. त्याप्रमाणे ह्या मार्गावर डोळे झाकून आपण योग जो भगवत प्राप्तीचा मार्ग संतांनी सांगितला त्या मार्गाने आपण जावं. म्हणून आपल्याला जर ह्या ओहम मी कोण आहे, कथम इदम जातम, हे जगत कसं उत्पन्न झालं, कोवई कर्ताश्य विद्यते, ह्या जगताचा करता कोण, हा विचार मनुष्याने केला पाहिजे. पण हा विचार कशाच्या सहाय्याने केला पाहिजे? शास्त्राने मी कोण हे सांगितलेलं आहे. शास्त्राने त्या ठिकाणी हे जगत कसं उत्पन्न झालं त्या जगताच्या उत्पत्तीची प्रक्रिया सांगितलेली आहे. आणि कथम इदम जातम, त्या जगताचा कर्ता परमात्मा आहे असं शास्त्राने सांगितलेलं आहे. त्यामुळे दुसऱ्या कोणत्याही विचारात न पडता आपली विचाराची दिशा असो, भावनेची दिशा असो, कर्माची दिशा असो. मानवी जीवनात जर आपण पाहिलं तर माणसाच्या जीवनामध्ये काही नाही, काही ना काही कर्म करीत असतो. कोणतंही त्याला शास्त्राच्या विरुद्ध करील किंवा कर्म केल्याशिवाय कधी राहू शकत नाही. तुकोबाराय सांगतात काय हागताही होडी, चळण मोडविते काडी. असं मनुष्य काही ना काही क्रिया करतात. तसा मनुष्य काही ना काही भावना करत राहतो. ह्या सुद्धा ही माझी पत्नी आहे, हा माझा पुत्र आहे, हा माझा मित्र आहे, सगळ्या भावनाच आहे. वास्तविक हे वास्तवात काहीच नाही, पण आपण भ्रमाने आपण त्यांच्या ठिकाणी तादात्म्य भ्रांती करत असतो. तेव्हा ह्या सगळ्या भावनाच आहे. आणि देव माझा मी देवाचा, ही सुद्धा भावनाच आहे. अशा प्रकारची स्थिती आहे. तेव्हा भावनेचा प्रांत एक असतो जीवनामध्ये, एक कर्माचा क्रियेचा प्रांत असतो आणि एक विचाराचा प्रांत असतो. मनुष्य काही ना काही विचार करत असतो. कोणती गोष्ट जेव्हा निर्णय करतो त्यावेळेला आपण जर त्याला म्हटलं की काय तुला काय एवढा विचार करता नाही आला का, तो विचाराशिवाय मी हे केलंय का, याचा अर्थ विचार हा तो करतच असतो. तेव्हा जीवनामध्ये आपण पाहिलं तर ह्या तीन गोष्टीवरच आपलं जीवन आहे. काहीतरी कर्म करतो, काहीतरी भावना करतो आणि काहीतरी विचार करतो. मग यामध्ये जर कर्म करायचं झालं तर तेही वेदाला विचारायचं. शास्त्र म्हणेल ते सांगावे, जे राज्यही तृण मानावे, हे म्हणतले न म्हणावे विषयी विरू किंवा विषयी विरुद्ध. जर शास्त्राने सांगितलं वीज घ्या किंवा राज्य टाका तर त्याचा तत्काळ त्या मनुष्याने त्याचा त्याग करावा. आणि वीज घ्या म्हटलं तर वीज घ्यावं, एवढी शास्त्रावर मनुष्याची श्रद्धा असावी. कोणतं कर्म करायचं, कोणतं कर्म करायचं नाही याविषयी भगवान सांगतात. तस्मात् शास्त्रम प्रमाणन्ते कार्याकार्य व्यवस्थित ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुमी हारसी. या ठिकाणी शास्त्राने काय सांगितलं त्याचप्रमाणे आपण कर्म करणं योग्य आहे. तर ह्याला म्हणतात कर्मकांड. म्हणजे आपल्या जीवनातलं कर्म कसं करायचं. गीतेने किंवा ज्ञानेश्वरीमध्ये किंवा वेद याच्यामध्ये तीनच विभाग आहेत.
एक आहे कर्मकांडाचा, एक आहे उपासना कांड किंवा त्याला भक्ती असं म्हणतात, आणि तिसरं आहे ज्ञानकांड. पण हे आपल्याला कर्म कोणतं करावं हे आपल्या बुद्धीला कधी कळू शकत नाही. कारण काय आहे की जे हे परमात्म तत्व आहे हे काही हाताला घेता येत नाही, पायाने त्याच्यापर्यंत जाता येत नाही, डोळ्याने त्याला पाहता येत नाही. परमात्म तत्व हे अत्यंत सूक्ष्म आहे आणि ते अतिंद्रिय आहे, इंद्रियांना ते गम्य नाही. अशा तत्वाला जाणायचं झालं तर धर्म काय आहे, अधर्म काय आहे आणि ब्रह्म काय आहे, बाकीच्या ठिकाणी तुम्ही व्यवहारात विचार करू शकता. परंतु धर्म आणि ब्रह्म ह्या अतिंद्रिय असणाऱ्या गोष्टींचं ज्ञान हे केवळ वेदानेच तुम्हाला होईल, वेद प्रामाण्यानेच होईल. अपौरुषय असणारा जो वेद आहे तोच तुमच्या कल्याणाला कारण होईल. म्हणून आपल्याला या ठिकाणी वेदाचं चिंतन केलं पाहिजे. आता या ठिकाणी हा जो विषय आहे तो कर्मकांड आणि उपासना कांडाचा नाही. हा ग्रंथ हा ज्ञान, गीतेमध्ये 3 कांड आहेत, वेदामध्ये 3 कांड आहेत. गीतेला सुद्धा म्हणतात आनंदप्रय निरूपिणी श्रुतीच हे कोडीसवाणी, गीता पद्यरत्नाची लेणी लिहिली आहे. अशा प्रकारची गीता ही 3 कांड सांगणारी आहे. परंतु हा जो ग्रंथ आहे विवेक चूडामणी, हा ग्रंथ वेदांताचा प्रकरण ग्रंथ आहे. म्हणजे याचा अर्थ ज्ञानकांड याच्यामध्ये प्रतिपादन केलेलं आहे. जीवनामध्ये आपण जे काही कर्म आणि उपासना करतो त्या कर्माचं फल काय असतं, ते कर्म एक तर निष्काम केलं पाहिजे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची फलकामना नाही, त्याच्यामध्ये मी हे कर्म करतो हा अभिमान पण नाही, आणि ते जे कर्म आहे ती ईश्वराची पूजा आहे. ज्ञानोबा सांगतात तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची बीरा, पूजा केलिया होय अपारा तोषा लागी, मग ती पूजे रिझलेनी आत्मराजे, वैराग्य सिद्धी देजे पसायतया. ह्या कर्माने आपल्या अंतकरणाची शुद्धी होत असते. पुढं खरं मोक्ष जो आहे, ज्या मोक्षासाठी आपलं अंतकरण रात्रंदिवस तळमळत आहे, सगळे जग मोक्षासाठी तडफडत आहे. तुम्ही म्हणणार आम्हाला कुठं मोक्ष पाहिजे, मोक्ष नावाचा दुसरा काही पदार्थ नाही. आपल्याला ही तर इच्छा आहे की नाही दुःख माझ्या स्वप्नात पण नसावं, आणि सर्व काळात, सर्व देशात, सर्व वस्तूमध्ये मला कुठेही दुःख कधीही प्राप्त होऊ नये अशी तर इच्छा आहे की नाही. म्हणजे आणि पुन्हा ते दुःख कधी असलं तरी चालेल, कधी नसलं तरी चालेल असं तरी आपल्याला वाटतं का? दुःख मला मद लागी दुःख व्हावे, ऐशे कोणी भावेना जीवे. कोणालाही दुःख नको आहे. तसंच आनंद जो पाहिजे तो आनंद सुद्धा कसा पाहिजे, अविनाशी आनंद पाहिजे. आणि तो आनंद किती, एका देशात आम्हाला आज ह्या मंडपामध्ये आनंद मिळाला चालेल, बाहेर पडल्यावर आनंद नाही मिळाला तरी चालेल. अहो कुठेही असू द्या, आम्हाला आनंदच असला पाहिजे असं वाटतं. स्वामी महाराज नेहमी सांगायचे मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये जर कोणाला दुःख आवडतं का, कोणाला दुःख आवडत नाही. का दुःख आवडत नाही? कारण जीव स्वरूपतः आनंद रूप आहे, म्हणून त्याला दुःख आवडत नाही. मर म्हणलेलं का आवडत नाही? लहान मुलाला जर म्हटलं मर तर तो म्हणतो तू मर. मला म्हणजे लहान मुलाला देखील मरण आवडत नाही, कारण तो अमर आत्मा आहे. जो अमर आत्मा आहे त्याला मृत्यू कसा आवडेल? जर एखाद्याला म्हणलं ए वेड्या किंवा मूर्ख असं म्हणलं तर त्याला आवडत नाही, कारण तो ज्ञानघन आहे. आत्मा आपला ज्ञानघन आहे. हे आपल्या बुद्धीचे दोष, शरीराचे दोष आपण त्याच्यात मिश्र करतो. म्हणून मी लंगडा, मी पांगळा, मी अनाथ, मी अपराधी, मी रोगी असं म्हणत असतो. तत्वतः हे सगळे धर्म जे आहेत हे शरीराचे, अंतकरणाचे आहेत, आत्म्याचे नाहीत. अशा प्रकारची स्थिती आहे. मनुष्याला दुःख जे आहे ते दुःख संबंध, बरं दुःखाची निवृत्ती झाल्यावर पुन्हा यावं असं वाटतं का? तर पुन्हा ते दुःख कधीच येऊ नये असं वाटतं. याचंच नाव आहे दुःखाची आत्यंतिक निवृत्ती. जसं एखाद्या मनुष्य हजामत करतो आणि स्वामी महाराज सांगायचे की पुन्हा ते केस जे आहेत ते परत उत्पन्न होत असतात. न्हावी उठला आणि खुंट फुटला अशी जुनी लोकांची म्हण आहे. तसं दुःख जीवनामध्ये जरी तात्काळचं निवृत्त झालं तर आपल्याला तात्काळ निवृत्ती नको, त्याला लयरूप निवृत्ती म्हणतात. आपल्याला वाटतं आत्यंतिक निवृत्ती व्हावी. आत्यंतिक निवृत्ती म्हणजे टक्कल पडलं तर त्या माणसाला पुन्हा केस येतच नाही. त्याप्रमाणे तुम्हाला यथार्थ आपल्या आत्मस्वरूपाचं ज्ञान झालं तर स्वप्नात देखील दुःख कधी तुमच्या समोर येणार नाही. आणि तो अविनाशी आनंद जो आहे, जसं त्याच्या जीवनामध्ये बाह्य प्रारब्ध प्राप्त कितीही दुःख जरी दिसली तरी सुद्धा त्या दुःखाने त्याचा रोम देखील वाकडा होत नाही. माऊली सांगतात
मेरूपासून थोरे देह दुःखाची नि डोंगरे दाटी जो पडी बरे चित्त न दाटे. मेरू पर्वतापेक्षाही मोठी दुःख त्याच्या जीवनात आली तरी त्याला दुःख होत नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे काही परमानंद पाहिजे, परमानंद याचा अर्थ त्या आनंदासारखा दुसरा आनंद नाही आणि त्याच्यापेक्षा श्रेष्ठ दुसरा आनंद नाही, ही खरी आपल्या अंतःकरणातून मागणी आहे. आणि ती मागणी जर आपली पूर्ण करायची असेल तर त्याला मी कोण आहे, मी सत म्हणजे अमर अशा प्रकारचा, नंतर मी ज्ञानरूप अशा प्रकारचा आत्मा आहे, हे आपल्याला जर यथार्थ ज्ञान झालं आणि मी आनंद रूप आहे तर त्या मनुष्याला कधीही दुःख स्पर्श देखील होणार नाही आणि त्याला आनंद कधी सोडून जाणार नाही. जे ज्याचं स्वरूप आहे, आपल्याला कपडे काढून टाकू शकतो पण आपल्या सगळ्या अंगाला वेष्टन केलेल्या त्वचेचा आपण त्याग करू शकतो का? नाही. त्याप्रमाणे आपल्याला बाह्य दुःख जरी किती प्राप्त झाली, आगंतुक आपल्या जीवनामध्ये प्रारब्ध प्राप्त, तरी सुद्धा या ठिकाणी त्या पुरुषाचा मी सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे असा निश्चय झाला की त्या पुरुषाला जीवनामध्ये पुन्हा काहीही त्या ठिकाणी कर्तव्य राहत नाही. आणि ह्याच जसं परमवंदनीय प्रातस्मरणीय अण्णांनी आपल्या जीवनाचा असा प्रवास केला, बीज बाजूनी केली नाही, आम्हा जन्म मरण नाही. आणि हे जणू काही भीष्माचार्यांसारखं त्यांनी हे शरीर संरक्षण केलं. आणि बरोबर मार्गशीर्ष महिना प्रारंभ झाल्यानंतर हा देहपात झालेला आहे. याचंच कारण असं आहे की या ठिकाणी हे जे महापुरुष असतात ते महापुरुष या ठिकाणी देश कालाचं अतिक्रमण करून गेल्यानंतरही इतर लोकांना एक मार्गदर्शन म्हणून, जसा भीष्माचार्यांनी या ठिकाणी उत्तरायणामध्ये देह ठेवला त्याप्रमाणे ह्या त्यांचं हे एक आपल्या संकल्पना आहे. खरं तर त्यांचं त्यांनाच माहीत या ठिकाणी. कारण काय, जन्म मरण आणि त्याचा असणारा काल याचं अतिक्रमण करून गेलेलं असतं. अशा वेळेला शास्त्रामध्ये विचार आला, भीष्माचार्य जर ज्ञानी होते तर मग त्यांनी या ठिकाणी उत्तरायणाची वाट का पाहिजे, आहे की नाही? तर तुम्हाला आम्हाला भक्ती सिद्धांताबद्दल इथं भक्ती सिद्धांताचं आदर्श दाखवण्यासाठी त्यांनी अशा प्रकारचं त्यांचं प्राणोत्क्रमण झालं. परंतु हे महापुरुष जे असतात न तस्य प्राणा उत्क्रामंती, त्यांचे प्राण आता कोणत्याही लोकांतराला जात नाहीत. उपनिषद सांगतं एव समविलीयन्ते, या ठिकाणीच ते विलीन होऊन जातात नाम आपल्या आत्मस्वरूपामध्ये. त्यांचे प्राण जे असतात ते एकरस होऊन जातात. अशा प्रकारची स्थिती आहे. तेव्हा आपलं चिंतन हे चाललेलं आहे, सर्व वेदांत सिद्धांत गोचरम तम गोचरम, हे मंगलाचरण आहे. मंगलाचरण आहे त्याच्यामध्ये वेद हा शब्द आलेला आहे. वेद म्हणजे ज्याच्यामध्ये भ्रम प्रमाद करणा पाठव विप्रलिप्सा इत्यादी हे दोष कोणतेही नाहीत आणि ते पुरुषकृत बुद्धीचे दोष असतात. ते पुरुषकृत बुद्धीचे दोष नाही. भगवंताच्या निश्वासातून वेदांचा आविर्भाव झालेला आहे. तेव्हा हे जीवनामध्ये आपल्याला जर आपलं वास्तव कल्याण करायचं असेल तर त्याला एकच मार्ग आहे की वेदाचं अनुसरण करणं. क्रिया, जर तुम्हाला क्रियेचा वेदच सांगतो, भावना भक्तीचं वर्णन कशी करावी, त्याचं फल काय हे वेदच सांगतो. आणि तत्वज्ञान कसं संपादन करावं, तत्वज्ञानाचं फल देखील वेदच सांगतो. तेव्हा त्या वेदामध्ये तत्वज्ञानाचा जो भाग आहे त्याला म्हणतात वेदांत. वेदांत म्हणजे वेदाचा अंतिम निर्णय असा आहे की तुम्ही कितीही साधनं केली तरी ज्ञाना वाचून मोक्ष प्राप्त होत नाही. काय ज्ञानीविना मोक्ष नाही हा सिद्धांत. वेद बोले हात उभारुनी. आणि अनंत सामान्य लोकांसाठी जे सर्वात मोठं योगदान आहे, सर्व जीवनामध्ये मिळेल पण ज्ञान मिळणार नाही. आणि ती ज्ञान इतर किती मिळतील, परंतु ही ज्ञान जी आहे ती फार झालं तर आपण खूप शिकलो तर फार तर परदेशामध्ये लाखो कोट्यावधी रुपये जाऊन मिळू शकतो किंवा या देशातही मिळू शकतो. परंतु कितीही पैसे मिळवले तरी आपली फक्त दुपारच्या जेवणाची भ्रांती दूर होईल. नाहीतरी काय आहे, तुकोबराय सांगतात, एक शेरा अन्ना चाड नेर वावगी बडबड. परंतु ही विद्या जी आहे, ही विद्या ब्रह्मविद्या ही मरणमारी विद्या आहे की ज्याच्यामध्ये त्याला मृत्यू आला तर काहीच वाटत नाही. त्या स्वामी महाराजांच्या बरोबर
आम्ही पुण्याला एक त्यांच्या गुरुबंधूंना भेटायला गेलो होतो. तर त्यांचे ते शेवटचाच काळ होता. त्यांच्या इच्छेने त्यांनी स्वामींची भेट घेण्याची इच्छा केली. तर स्वामी महाराजांनी त्यांना विचारलं. तर ते त्यांना बंड्या म्हणत असत. तर बंडोबा कसं काय वाटतं तुम्हाला आता? ते एकदम अंथरुणावर मोठ्या मोठ्याने कणत होते आणि गेल्यानंतर त्यांना विचारलं की आता कसं वाटतं? ते म्हणे कसं काय वाटतं याच्यामध्ये? काहीच नाही म्हणे. याच्या ठिकाणी असंग आत्मस्वरूपाच्या ठिकाणी शरीर झालं नाही, जगत झालं नाही, सुख झालं नाही आणि दुःख झालं नाही. तर ते म्हणे की मग स्वामी महाराज त्यांना म्हटले मग कणता का? असं त्यांना विचारलं. ते म्हणे कन्न कोणाच्या ठिकाणी हे जाणायचं असतं का? कन्न बंद करणं हा पुरुषार्थ आहे. याच्यामध्ये कन्न होत असताना मी त्याचा द्रष्टा आहे, साक्षी आहे, हे तत्ववादाचं स्वरूप नाही का? स्वामी महाराजांनी त्या अवस्थेत त्यांना मिठी मारली. आपल्या संस्थेचे जे अध्यापक होते गुरुवर्य वैकुंठवासी भाऊसाहेब महाराज, त्या भाऊसाहेब महाराजांना ताप आला आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांचा देह पडला. तर स्वामी महाराज म्हटले की आपल्याला भाऊसाहेबांना भेटायला जायचं. मग आम्ही तिथं भेटायला गेलो. त्यांना ताप वगैरे आलेला होता. आम्ही पाहिला ताप वगैरे आणि ते पण अस्वस्थ असे होते. तर स्वामी महाराजांनी विचारलं भाऊसाहेब काय झालं? ते म्हणे ताप आला मला, असं ते म्हटले. मला ताप आला. तर त्यांनी सांगितलं की स्वामी महाराज म्हणे तुम्हाला ताप आला का शरीराला ताप आला? ते म्हणे आत्म्याला ताप नसतो. तर मग तुम्ही विचारलं कोणाला? तुम्ही विचारलं कोणाला? तुम्ही विचारलं त्याचं हे उत्तर दिलं. म्हणजे अशा प्रकारचा जो महाबोध आहे हा बोध ह्या महापुरुषांना झालेला असतो आणि तो बोध केवळ वेदाच्या द्वारा होऊ शकतो. वेदातले अवांतर वाक्य तुमचा या ठिकाणी जे आत्मस्वरूपाविषयीचं अज्ञानाचं आवरण आहे त्या आवरणाचे दोन प्रकार सांगितलेले. एक असत्वापादक आवरण आणि एक आभानापादक आवरण. त्यापैकी असत्वापादक आवरणाची निवृत्ती करणारी वेदातील ही जी वाक्य असतात ते आपल्याला परोक्ष ज्ञान करून देतात. अरे बाबा ब्रह्म हे सच्चिदानंद स्वरूप आहे, ब्रह्म असंग आहे, निर्विकार आहे, ते नित्य आहे, अखंड आहे, अशा प्रकारचं ज्ञान करून देतात. आणि नंतर त्यावेळेला आपल्याला वाटायला लागतं अरे हे ब्रह्म कुठं दिसत नसेल तर वेद प्रामाण्याच्या द्वारा आपल्याला असं वाटायला लागतं की हे ब्रह्म असंग निर्विकार ब्रह्म नावाची वस्तू आहे आणि ती त्या ठिकाणी दुःख नाही, तिच्या ठिकाणी दुःख तर नाही, तिच्या ठिकाणी मरण पण नाही, तिचा कधी नाश पण होत नाही आणि शिवाय ती वस्तू ज्ञानरूप आहे, तिच्या ठिकाणी अज्ञानाचं कधीच आवरण नाही. पण एवढ्या ह्या परोक्ष ज्ञानाने मनुष्याला परमसिद्धी किंवा जीवनमुक्ती प्राप्त होत नसते. त्यासाठी वेद पुढे जाऊन चारी वेदाची 4 महावाक्य आहेत. तत्वमसी, अहम ब्रह्मास्मी, प्रज्ञानम ब्रह्म, अयम आत्मा ब्रह्म, अशी जेव्हा ही तत्वमसी महावाक्य गुरु जेव्हा सांगतात तेव्हा त्या शिष्याच्या चित्तामध्ये किंवा बुद्धीमध्ये असा दृढ निश्चय होत जातो का ते ब्रह्म माझ्याहून भिन्न नाही, ते ब्रह्म अहम ब्रह्मास्मी, ते ब्रह्म मी आहे. असं तत्वमसी आहे शिव, अहम ब्रह्मास्मी आहे शिवानी, एक वेळ पडता खानी, अविद्या निद्रा गेली पळोनी आणि तत्क्षणी जागीन झाला. तो खऱ्या अर्थाने आपल्या स्वरूपात, मूलभूत स्वरूपात जागृत होतो. आपलं चिंतन हे चाललंय की ही ब्रह्मविद्या काय झाली? मग मरण माझे मरोनी गेले, मज केले अमर. या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात अगोदर हे शरीर काय आहे? हाती घेऊन काठी तुका लागेला कलेवरा पाठी. आम्ही हात धुवून पाठी लागलो, हे शरीर मला एवढं दुःख देतं, या शरीराचं स्वरूप तरी काय आहे? तर त्या शरीराचं स्वरूप म्हणजे शेवटी गुरु हा एक शरीर. स्वप्नात आपल्याला शरीर येत नाही का? आणि स्वप्नातून जाग झाल्यावर त्या शरीरात भूक लागली होती, आता त्याला अन्नाची तजवीज करतो का आपण? कधीच करत नाही. त्याप्रमाणे यथा स्वप्न प्रपंचोयम मयी माया विजृंभिता तथा जागृत प्रपंचोपी मयी माया विजृंभिता. स्वप्नातला प्रपंच जसा आपल्या मायेने निर्माण केलेला आहे, हा जागृत प्रपंच सुद्धा तसाच आहे. त्याच्याही पुढे जाऊन ज्ञानोबा रायतर सांगतात की वराड नोहे स्वप्न गे माये. ही जी जागृती अवस्था आहे ही अशी आहे की हे स्वप्नाहूनही निपटारे, स्वप्नापेक्षाही निकृष्ट अवस्था आहे की या ठिकाणी आपल्याला जागृतीत आलो तर स्वप्नातले पदार्थ आठवतात तरी
स्वप्न काय पडलं का बरेच वेळा आठवतं. बहुतेकांना काय आठवतं काही नाही, पण काही काही आठवतं. पण स्वप्न जेव्हा पाहतो तेव्हा ते जागृतीतले पदार्थ आठवतात का तरी आपल्याला? कधीच नाही. आपल्याला उशाला तांबे आहे, आपण झोपलो, स्वप्नात तहान लागली, कधीतरी आपल्याला असं झालं की नाही पण आता उशाला तांबे आहे. जागृतीतलं कधी स्मरण होत नाही. याचा अर्थ जागृतीपेक्षा निकृष्ट अवस्था, आपलं स्वप्नापेक्षा निकृष्ट अवस्था ही वराड नव्हे स्वप्न घे माये असं सांगतात. ही अवस्था आहे. आणि श्रीगुरु जेव्हा ह्या अवस्थेपर्यंत आपल्याला पोहोचवतात त्यावेळेला आपल्याला मरण नावाचा काय प्रकार आहे, या ठिकाणी मरण नावाच्या प्रकारात मरण येऊन जातं. म्हणजे आपल्याला खरं अमृतत्व प्राप्त होतं. श्रीगुरु आपल्याला सांगतात, तू मरका देह हे तुझं स्वरूप नाही. श्रवणंतु अस्य अमृतस्य पुत्रा आये धामानी दिव्यानी तस्तु हो. तुम्ही मरके जीव नाहीत, तर तुम्ही परमात्म्याच्या निवासस्थानामध्ये राहणारे दिव्य अशा प्रकारचे दिव्य धामवासी साक्षात देव स्वरूप तुम्ही आहात असं श्री गुरुदेवा सांगतात. याला म्हणतात मरणमारी विद्या. आता ही दुपारची विद्या फक्त किती तुम्ही केवढी मोठी पदवी मिळवली, केवढाही मोठा व्यवसाय केला, तर मनुष्याला लागणारा फक्त आहार, त्याला लागणारे 3.5 त्याच्या हाताने मोजलं तर 3.5 हाताचा देह असतो, तेवढी त्याला जागा लागते. स्मशानभूमीमध्येही तेवढीच लागते आणि जिवंत असतानाही तेवढीच लागते. एकदा किती जरी अन्नाचे ढीग असले तरी सुद्धा त्याला जेवढं ह्या उदराच्या पखालीमध्ये जेवढं भरायचं तेवढंच अन्न लागतं. त्याच्या व्यतिरिक्त त्याला त्याचा उपभोग घेता येत नाही. तेव्हा अशा प्रकारच्या ह्या धनापेक्षा परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण पावया जतन हे उपाय लाभाचे. या ठिकाणी अशा प्रकाराने ही स्थिती आहे आणि ही स्थिती तत्वज्ञानाने प्राप्त होते. तेव्हा ह्या तत्वज्ञानाचा हा प्रकरण ग्रंथ आहे, त्याला वेदांत असं म्हणतात. इथे वेदांत शब्द सांगितला, वेदाचा अंतिम निर्णय, वेदाचा अंतिम निर्णयात्मक भाग ज्यामध्ये प्रतिपादन केलेला आहे त्याला वेदांत असं म्हणतात. आणि त्याला उपनिषद असं पण म्हणतात. ह्या उपनिषद शब्दाचा अर्थ आहे उपनि हे 2 प्रत्यय आहेत आणि शत्रू नावाचा धातू आहे. याचाच अर्थ काय काय त्याच्यामध्ये भाष्यकारांनी सांगितलं, विशरण गती अवसान यो हो. या ठिकाणी आपल्याला जीवनातलं जे दुःख आहे, जो बंध आहे, त्या बंधाचा नाश होतो. आपल्याला मी कोण आहे याचं ज्ञान त्या ठिकाणी होतं आणि मनुष्याला पुन्हा ही जन्म मरण परंपरा खुंटीत होते. त्याला आता पुन्हा जन्म नाही. तो का म्हणे एका मरणेची सरे. आणि अशा ह्या मरणमारी विद्येचं जीवनभर मार्गदर्शक अशा प्रकारचं गुरुवर्य वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी या ठिकाणी सर्वांचे हृदय सम्राट हा असणाऱ्या अण्णांचं जीवन होतं. आता असताना जर त्यांचं महत्व आहे हे जर सगळ्यांना जर कळलं असतं तर सगळेच काय झाले असते, मुक्त झाले असते आणि आता केवळ जीवनमुक्ती भोगत असते. परंतु आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी हे महत्व कळू नये अशाच प्रकारची ईश्वर योजना असते. पण चंद्र सूर्य असेपर्यंत जोपर्यंत ते फोटो पाहिले तर जणू काय आता बोलणारच आहेत असे ते फोटो आहेत. प्रतिमा ज्या आता घरामध्ये आहे त्या हँडविलमध्ये सुद्धा तशाच प्रकारचे आहेत. तर जो कोणी श्रद्धाळू साधक होईल, श्रद्धावान लभते ज्ञान, त्यांचे एखादी कॅसेट असेल, एखादी वचनं लिहिलेली असतील किंवा कोणी आपल्या हृदयाच्या कप्प्यात साठवलेली असेल तर त्याला त्या काळी ही मरणमारी विद्या निश्चित आठवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आम्ही आपलंही काल निघून जाईल, परंतु कालाच्या ओघातही हे महापुरुष जे असतात आता सांगितल्याप्रमाणे स्वामी महाराज म्हणतात की मला मरका समजता का, मी तुम्हाला सगळ्यांना पुढं घालीन. म्हणजे अगोदर तुमची मुक्ती करून नंतर मी जाईल. म्हणजे गुरु शिष्य भाव मावळून त्या ठिकाणी मी माझ्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी माझ्या स्वयंमहिमेमध्ये प्रतिष्ठित होईल अशा प्रकारचा विचार आहे. या ठिकाणी आपला वेळ थोडासा आम्हाला उशीर झाला. आजच्या दिवस आम्हाला क्षमा करावी सहृदय अंतकरणाने. आपण या ठिकाणी या ग्रंथाचा फारसा चिंतन करतोय असं म्हणण्यापेक्षा अण्णांच्या उपस्थितीमध्ये जणू काही त्यांचं जे काय भाव विग्रह आहे तो आपल्या समोरच आहे असं समजून ते ज्याप्रमाणे बुद्धी देतील ते विचार जे आहेत त्या ग्रंथाला एक माध्यम करून
जेवढं काही आपल्याला शक्य आहे त्याचं चिंतन करू. या ठिकाणी हे चिंतन करत असताना विषय फार होणारे असा त्याचा अर्थ नाही, पण त्याच्यातून काही 4 शब्द जे गुरुवर्य अण्णांचं मनोगत आहे, भगवान शंकराचार्यांच्या या ग्रंथाला माध्यम करून त्यांच्याच कृपाछत्राखाली आपण यथाशक्ती यथामती क्रमाने याचा चिंतन करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी ही जी सेवा आहे हे अण्णांनी त्यांच्याच प्रेरणेने किंवा त्यांच्याच कृपेने या ठिकाणी जसं त्यांनी सांगितलं की या ठिकाणी दर्या में खसखस म्हणतात, तसं इथं आपण काही विशेष काही सांगणार आहे अशातला भाग नाही, परंतु या ठिकाणी केवळ हे जे शब्द आहेत ही शब्दरूपी सुमन आपण त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही. त्यांचं स्थायी भाव काय आहे, जसं तुकोबाराय म्हणतात ना, शब्द हा बहुसार उपकाराची राशी, किंवा तुका म्हणे आम्हा शब्दाची हा देव असं म्हणतात, किंवा काय तो आम्हा घरी धन शब्दाची रत्ने शब्दाचीच यत्ने शब्दाचीच शस्त्रे यत्न करू शब्दाची आमच्या जीवाचे जीवन शब्दे वाटू धन जनलोका. या ठिकाणी शब्द या वेदांत संप्रदायामध्ये शब्द एक मोठं धन आहे. त्या शब्दाने जर त्याची शक्ती कळली तर मनुष्य मुक्त होऊ शकतो किंवा मुक्त होतो. म्हणून हे शब्द जे आहे शब्दरूपी सुमन फुलं त्यांच्या चरणी अर्पित करायची एवढाच याचा अर्थ आहे. त्यांची दुसरी वाक्पूजा सोडून आपण दुसरी पूजा करू शकत नाही. अर्थात ही केलेली शब्दाची पूजा ही त्यांच्या वास्तव स्वरूपापर्यंत कधीच पोहोचत नाही, परंतु त्या आणि त्यांनी पोचण्याची त्यांना गरजही नाही. परंतु आपल्या अंतकरणातली असणारी जे काही अंतकरणातल्या पापवासना चांचल्य आपल्या ठिकाणी असणारं असत्वापादक आभानापादक आवरण दूर होऊन आपण अण्णांच्या स्वरूपात जसं पाण्यात पाणी एकरूप होतं तशी योग्यता आपल्याला प्राप्त व्हायची असेल तर त्यांनी संत जीवनाचं साधू जीवनाचं वर्णन करावं, आपली वाणी पुनित करावी, म्हणून ही शब्द सुमनांजली समर्पित करायची. दुसरी गोष्ट अशी आहे की हे शब्द आपण जे बोलतो हे शब्द आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्हाला आळंदीसारख्या क्षेत्रामध्ये माऊलींच्या चरण कमलाजवळ राहायला मिळतं. सद्ग्रंथाचं वाचन महापुरुषांचं काही श्रवण घडतं. त्यामुळं हे शब्द जसं लोक इतिहास भूगोलाचा अभ्यास करतात तर त्यांना इतिहासामध्ये चांगले मार्क पडतात, तसं आपल्या आशीर्वादाने आम्ही जे काही तिथं वास्तव्य करतो हे शब्द आमच्या कानावर पडतात. त्यामुळं आम्हाला हे थोडे बोलता येतात, परंतु हे शब्द आमच्या ओठामध्येच असतात, पोटामध्ये असतील असं नाही. जर तुम्हाला हे अनुभवाचे नसतील, पोटामध्ये नसतील तर तुम्ही इथं का म्हणून सांगता असं जर म्हणेल तर स्वामी महाराज सांगायचे त्याचं कारण आहे की ओठामधले शब्द आमच्या पोटामध्ये जावे अशा प्रकारची भिक्षा ह्या गुरुवर्य महाराजांच्या कृपाछत्राखाली असणारे जे साधक आहेत तर त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळावे आणि त्या रूपाने गुरुवर्यांची जी काही अकारण करुणा वरुणालय दृष्टिक्षेप आहे तो आमच्या जीवनात पडावा आणि मरणाच्या अव्यवहित पूर्वक्षणी का होईना परंतु आम्ही ब्रह्म आहोत, जगत मिथ्या आहे या सिद्धांतावर हा सिद्धांत आमच्या बुद्धीवर आरूढ व्हावा आणि हाची निश्चय माझा प्रेमी निश्चय होणी दुजा अशा प्रकारचं हे प्रत्येक आत्मतत्व आणि ब्रह्मतत्व यांच्या नित्य सिद्ध संचलेल्या ऐक्याविषयी आमच्या बुद्धीचा दृढ निश्चय व्हावा की या ठिकाणी बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण ब्रह्मनिष्ठा राखी पूर्ण तत्परायण अहर्निशी असं जे ज्ञानोबरायांची ओवी आहे त्या ओवीप्रमाणे आमचं जीवन आमची जीवनाची अनुभूती व्हावी अशी सर्वांच्या चरणी भिक्षा मागून आजच्या चिंतनाला विराम देऊ. कुंडली कवरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाद्यज्ञ तोषावे तोषो निमजरावे पसायला नये हे काळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे कडो मैत्र जीवांचे दुरितांचे दिवे लावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो
जो जे वांछील तो ते आहो प्राणीजात वर्षते सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांद्याळी अनवरत भूमंडळी भेटतुया भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते अर्णव गिरीशांचे चंद्रमेघे आरांजन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई लोकी भजितो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीये विशेष लोकीये दृष्टा दृष्टविजय भुवारेची एक मेची विशेषता राहो हा होई राम तसाहो येणेवरे ज्ञान देवो सुखिया गाला येणेवरे ज्ञान देवो सुखिया गाला येणेवरे ज्ञान देवो सुखिया गाला कुंडली कवरा श्री